नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो. केसागर पब्लिकेशनच्या केसागर स्पर्धा या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा 2022 याच्यासाठी आपण लेक्चर घेत आहोत 28व्या सुधारित आवृत्तीमधून. याच्या आधीची आपली 2021 ची एक्झाम होती, त्याच्यासाठी पण आपण 28व्या आवृत्तीमधून लेक्चर घेतले होते आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्क पण चांगले पडलेले आहेत. आणि आज सकाळीच लोकसेवा आयोगाचा एक अपडेट आलेला आहे की तुमचे जे अटेम्प्ट काउंट होणार होते ते आता होणार नाहीत, म्हणजे तुम्ही एज बार होईपर्यंत एक्झाम देऊ शकता. पण राज्यसेवेचा आपला प्रश्न कसा आहे, सीसॅट क्वालिफाय झालेला आहे, त्यामुळे जीएस वरती तुम्हाला भर द्यावाच लागणार आहे. ओके, तर डेली संध्याकाळी 7 वाजता लेक्चर असतं, लाईव्ह लेक्चर असतात, पण थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेममुळे मी 1-2-3 दिवस तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर टाकत आहे. तुमचे जर काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या, काहीही तुमचे क्वेश्चन असू द्या, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. तर आपण सध्या जिओग्राफी स्टार्ट केलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी लेक्चर आपले जिओग्राफीचे झालेत. इथे तुम्हाला मी रेफरन्स बुक सांगितलं ते भारताचा भूगोल डॉक्टर अनिरुद्ध सरांचं पुस्तक, त्याच्यानंतर खतीब सरांचं पुस्तक. या दोन्हीपैकी कोणतंही एक बुक तुम्ही वस्तुनिष्ठ प्रश्नांचं घेऊ शकता. त्याच्यानंतर थेअरीसाठी मी तुम्हाला जिओग्राफी थ्रू मॅप्स इंडिया सिद्धार्थ सर आणि एस मुखर्जी सरांचं पुस्तक सांगितलं होतं आणि माजिद हुसेन सरांचं. याच्यामध्ये तुम्हाला चॉईस करू शकता तुम्ही, पण हे जे सिद्धार्थ सरांचं पुस्तक आहे ना, हे पुस्तक तुमच्याकडं पाहिजेच. ओके, आता इथे तुम्हाला इंडिया द फिजिकल ऍस्पेक्ट्स म्हणून एक पुस्तक आहे आणि प्राकृतिक भूविज्ञान. तर हे दाते सरांचं जे पुस्तक आहे ना, 19, 20 आणि 21 या 3 वर्षी दाते सरांच्या पुस्तकामधून क्वेश्चन तुम्हाला विचारलेले आहेत, ज्याला आपण ऍडव्हान्स क्वेश्चन म्हणतो. जिओग्राफिकल थॉट असतील, भूगोल तत्ववेत्ते असतील, भूगोलातील सिद्धांत असतील, जे तुम्ही 11th आणि 12th स्टँडर्डच्या एनसीईआरटी मध्ये वाचता. पण हिंदी आणि इंग्रजी आपल्याला थोडंसं अवघड जातं, त्याच्यामुळं आपल्याकडून काही एनसीईआरटी वाचन पूर्ण होत नाही. सो आपल्याला काय करायचंय, दाते सरांचं पुस्तक घ्यायचंय. इथं तुम्हाला जिओमॉर्फोलॉजी, क्लायमेटोलॉजी, ओशोनोग्राफी आणि पृथ्वीचा अंतरंग याच्यावरती 2 ते 3 क्वेश्चन आपल्याला विचारले जातात. इथून हा भाग तुमचा कव्हर होऊन जातो. ठीक आहे. मानवी भूगोल तुम्हाला प्री प्लस मेन्सला विचारला जातो, त्याच्यामुळं माजिद हुसेन सरांचं पुस्तक तुम्हाला मराठीमधून अवेलेबल करून दिलंय केसागर पब्लिकेशन. आता राहिला वर्ल्ड जिओग्राफी. वर्ल्ड जिओग्राफीसाठी हार्डली 2 किंवा 3 क्वेश्चन, 3 पण नाही, 2च क्वेश्चन विचारतात, पण 4 मार्काला. तर पुस्तक बरेच विद्यार्थी वापरत नाहीत, पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही वापरावं, तेवढे पण मार्क आपले जायला नकोत. तर मूळ लेखक आहेत माजिद हुसेन सर, यूपीएससीचे विद्यार्थी वापरतात. अनुवाद केलाय केसागर पब्लिकेशन. ओके, चला. तर आज आपण घेतोय लेक्चर वस्तुनिष्ठ प्रश्नांवरती. आता सिलेबस इतका मोठा आहे, ठोकळाचा आहे आपला 1500 पेजेसचा, तर जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी इथं घेते. बाकीचं तुम्ही स्वतः ठोकळा घेऊन कव्हर करायचा आहे. ठोकळा केसागर ऑनलाईन, केसागर.com, अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि आपलं केसागर बुक हाऊस, कुठेही तुम्हाला ठोकळा मिळून जाईल. जर तुम्ही ऑनलाईन मागवलं तर जास्तीत जास्त 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला पुस्तक मिळून जाईल. क्वेश्चन काय विचारलाय बघा इथे तुम्हाला. क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे वस्तुनिष्ठ प्रश्न. एकच मिनिट थांबा. हे आपण घेतलेलं आहे. बघा, पहिला क्वेश्चन काय आहे इथे तुमचा. फर्स्ट क्वेश्चन तुमचा इथं दिलेला आहे की हिंद महासागरालगत असलेले जे अनेक देश आहेत, लहान व आर्थिक दृष्ट्या काय म्हटलंय तुम्हाला, हिंद महासागरातले जे देश आहेत
शांतता प्रक्रिया बाधित करीत नाही. खालीलपैकी कोणते घटक हे हिंद महासागरातील शांतता प्रक्रिया बाधित करीत नाहीत, असं तुम्हाला क्वेश्चन विचारलंय. पहिलं सेंटेन्स आहे, हिंद महासागरालगत असलेले अनेक देश हे लहान आणि आर्थिकदृष्ट्या कसे आहेत, कमकुवत आहेत, म्हणून ते शांतता प्रक्रिया बाधित करीत नाहीत, असं तुम्हाला इथे दिलंय. दुसरं विधान आहे, येथील बऱ्याच शेजाऱ्यांमध्ये असलेले वितुष्टांचे राजकीय संबंध. तिसरा आहे, चीन व जपानचा वाढता हस्तक्षेप. आणि चौथा आहे, मुसलमान राष्ट्रांमध्ये वाढणारा दहशतवाद. आता याच्यामध्ये तुम्हाला विचारलंय की कोणता घटक शांतता प्रक्रिया बाधित करत नाही. कॉमन सेन्स आहे बघा, अभ्यास नसला तरी सुद्धा हा क्वेश्चन सॉल्व्ह होतो. कसा? जर एखाद्या राष्ट्रामध्ये दहशतवाद वाढत असेल तर शांतता राहील का सांगा त्या देशामध्ये? उदाहरणार्थ बॉम्बस्फोट होत आहेत, लोकांवरती हल्ला होतोय, मॉब लिंचिंग सारख्या घटना घडतायत, मग शांतता प्रक्रिया बाधित होईल का? नाही होणार. होईल. म्हणजे चौथा ऑप्शन येईल का? नाही येणार. हा ऑप्शन तुमचा गेला. चीन आणि जपानचा वाढता हस्तक्षेप. एखादा प्रदेश आहे, तिथं जर चीनचा हस्तक्षेप झाला तर तुम्हाला माहितीये शांतता राहते का? नाही राहत. बरोबर. हे पण नाही येणार, म्हणजे हा ऑप्शन गेला. आणि तिसरं विधान इथं पण आहे. मग मला सांगा, असे क्वेश्चन दिसताना तुम्हाला एवढी लेंदी दिसतात, पण काहीच अवघड नसतं याच्यामध्ये. आता वितुष्टांचे राजकीय संबंध, जिथे जिथे पॉलिटिक्स येतं तिथे तिथे शांतता राहतच नसते, लक्षात घ्या. आणि हे जे देश आहेत ना, लहान व आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत, त्याच्यामुळं हाही घटक येणार नाही. मग उत्तर काय आलं आपलं? यापैकी कोणतेही नाही, म्हणजे यापैकी कोणताही घटक हिंद महासागरातील शांतता प्रक्रिया बाधित करीत नाही, असा त्याचा अर्थ होतो. बरोबर. म्हणजे हे सगळं याच्यामध्ये येणार आहे की या घटकामुळे शांतता प्रक्रिया बाधित होते, असा कोणताही घटक नाही की ज्याच्यामुळे शांतता टिकून राहते. हा झाला आपला पहिला क्वेश्चन. आपण हे सगळं इरेज करू म्हणजे तुम्हाला समजेल व्यवस्थित. तर बघा, सगळ्याच क्वेश्चन साठी पुस्तकं वाचायची नसतात. तुम्ही पेपर वाचता की नाही, मग तुम्हाला माहिती असतं की रोजच्या लाईफ मध्ये काय होते, किंवा जम्मू काश्मीरचे वातावरण बघू शकता तुम्ही. मुसलमान राष्ट्रामध्ये युक्रेन रशिया वॉर तुम्ही मध्ये बघितला. बरोबर. चीन बद्दल तर आपण विविध घटना ऐकतच असतो. इव्हन कोरोनापासून आपण ऐकतोय की बायोलॉजिकल वेपन म्हणून चीननं काय केलं, कोरोनाचा वापर केला आणि लोकसंख्या कमी केली. बरोबर. तर हे असे मुद्दे लक्षात ठेवायचे आणि असे क्वेश्चन डोकं लावून सॉल्व्ह करायचे. दुसरा क्वेश्चन बघा, पृथ्वीवरील सर्वोच्च बिंदू म्हटले तुम्हाला 8,848 मीटर असला तरी खंडांची सरासरी उंची ही केवळ 875 मीटर एवढीच आहे. दुसरं विधान आहे, सागराचा सर्वात खोल बिंदू 11,350 मीटर. म्हणजे इथं तुम्हाला डायरेक्ट फॅक्च्युअल क्वेश्चन आहे. ही आकडेवारी माहित असेल तर उत्तर येणार आहेत, नाहीतर उत्तर तुम्हाला येणार नाही. आणि इथे काय दिले बघा, सागराचा सर्वात खोल बिंदू 11,350 मीटर असला तरी महासागरांची खोली ही समुद्र सपाटीपासून 3,729 मीटर एवढी भरते. ओके. ऑप्शन काय दिलेत बघा, 1 आणि 2 दोन्ही विधानं बरोबर आहेत. पहिलं विधान बरोबर, दुसरं विधान चूक आहे. पहिलं विधान चूक, दुसरं विधान बरोबर. आणि चौथा ऑप्शन काय दिलं, दोन्ही विधानं चुकीची आहेत. तर आपल्या जर ठोकळ्यामध्ये क्वेश्चन दिलेत ना, ते आयोगापेक्षा सुद्धा जास्त डिफिकल्ट आहेत, लक्षात घ्या. ओके. तर इथं बघा, पृथ्वीचा सर्वोच्च बिंदू काय आहे, 8,848. हे बरोबर आहे. पण जरी पृथ्वीचा सर्वोच्च बिंदू 8,848 असला तरी जे खंड आहेत ना, आता खंडांची नावं सांगायची गरज नाही तुम्हाला. तुम्हाला खंडांचा क्षेत्रफळानुसार क्रम लावा असा एक राज्यसेवेला क्वेश्चन पडला होता. ठीक आहे. तर जरी एवढी उंची असली तरी खंडांची उंची किती आहे, 875. पहिलं विधान बरोबर आहे. दुसरं विधान, सागराचा खोल बिंदू 11,350. पण महासागराची खोली किती समुद्र सपाटीपासून
3729, म्हणजे उत्तर काय आलं? 1 आणि 2 दोन्ही बरोबर. हा क्वेश्चन IMP करा आणि इथं जे तुम्हाला फिगर्स दिलेले आहेत या तुम्ही डायरेक्ट पाठ करून टाका, कारण लक्षात ठेवा म्हणण्यापेक्षा काही काही गोष्टी पाठ कराव्याच लागणार आहेत तुम्हाला. तिसरा क्वेश्चन बघा. तिसरा क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे की जलनिस्सार पद्धतीत प्रदेशातील भूवैज्ञानिक संरचना आणि नदी प्रवाह यांच्यात कोणताही संबंध आढळत नाही, त्याला काय म्हणतात? जलनिस्सार पद्धती. जलनिस्सार पद्धती तुम्हाला दाते सरांच्या पुस्तकामध्ये मिळून जाते. इथं दिलेलं आहे, काय म्हटलंय बघा, की भूवैज्ञानिक संरचना आणि नदीचा प्रवाह याच्यामध्ये कोणता संबंध आढळत नाही, त्याला काय म्हणतात विचारले. वृक्षाकृती निस्सार प्रारूप, जाळीदार निस्सार प्रारूप, आयताकृती निस्सार प्रारूप आणि अध्यारोपित निस्सार प्रारूप. या क्वेश्चनला IMP करा. असे क्वेश्चन तुम्हाला कधी सॉल्व्ह होणार? जर तुम्ही रेफरन्स बुक वाचले तर. नाही वाचले तर सॉल्व्ह नाही होणार. तर काय करा, मी तुम्हाला याच्यासाठी वेळ देते, एक टाइम लावा आणि कमेंट बॉक्स मध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, 1-2 मिनिट थांबा. बघा, हा क्वेश्चन आहे ना, हा क्वेश्चन तुम्हाला राज्यसेवा मुख्य परीक्षा 2018 ला विचारलेला आहे, GS 1 मध्ये. आता हे कुठून विचारलंय मी ते तुम्हाला सांगते. टॉपिक आहे ड्रेनेज पॅटर्न. ड्रेनेज पॅटर्न, ठीक आहे. याच्यामध्ये बघा, आता तुम्हाला डायरेक्ट मी सांगते, आपण रेडियल बघतो, समांतर बघतो, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अध्यारोपित निस्सार प्रारूप जे आहे ना, तर ते विचारलेलं आहे मेन्स. आता इथं बघा, इथं काय करू शकता तुम्ही, इथं तुम्ही एक काम करा, तुम्ही दाते सरांच्या पुस्तकामधून हे सगळं कंटेंट वाचा. म्हणजे अध्यारोपित अपवाह तंत्र काय असतं माहिती का? आपली खडकाची संरचना असते ना, तर त्या खडकाच्या संरचनेसोबत एक विभिन्नता दाखवते. पहिला मुद्दा लक्षात घ्या, काय होतं? खडकांच्या संरचनेसोबत विभिन्नता दाखवते, हा पहिला होता. बरोबर. आता हे असं का होतं? कारण का हे जे खडक असतात, बरोबर, एक आवरण असतं त्याच्यावरती, त्या आवरणामुळे ते विकसित झालेले असतात. आणि ते आवरण कशामुळे गायब होतं? अनाच्छादन. अनाच्छादन. तर हे ऍडव्हान्स क्वेश्चन झाले बरं का. म्हणजे प्रायद्वीपीय नदी म्हणजे पेनिन्सुलर रिव्हर आपण बघितलं की नाही, नद्यांचं वर्णन, पठारावरच्या नद्या पेनिन्सुलर इंडियामधल्या. तर या पेनिन्सुलर इंडियाच्या ज्या नद्या आहेत ना, तर अशा प्रकारचं प्रारूप दाखवतात. दामोदर नदी आहे, सुवर्णरेखा नदी आहे, चंबल नदी आहे आणि बनास नदी आहे. या सगळ्या नद्या अध्यारोपित निस्सार प्रारूप दाखवतात. बघा, आता इथे तुम्ही म्हणाल की मॅडम मग हे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन कसे काय विचारलेले आहेत? तर प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन विचारण्याचं कारण काय माहिती का? क्वेश्चन रिपीट होतात, पहिली गोष्ट. ठीक आहे, क्वेश्चन रिपीट होतात. आता जर जमलं आपल्याला तर हे थेरी आपण घेऊया, पण जर नाही जमलं तर तुम्हाला काय करावं लागेल? तुम्हाला दाते सरांच्या पुस्तकातून हे वाचावं लागेल, कारण तेवढा टाइम आपल्याकडे नाहीये. वृक्षाकृती आपल्याला माहितीये, आपल्या महाराष्ट्रामध्ये हेच मिळतं ना, वृक्षाकृती. त्याच्यानंतर जर समजा एखादा पर्वत आहे, एखाद्या पर्वतावरून जर नद्या वाहत असतील तर त्याला आपण केंद्र त्यागी प्रणाली म्हणतो, की केंद्राकडून त्याग करतायत आणि सगळ्या दिशेला वाहत आहेत. तर हे ड्रेनेज पॅटर्न आपल्याला महाराष्ट्रातले सोपे आहेत, पण हे अशा प्रकारचं कंटेंट तुम्हाला राज्यसेवेला विचारलं जातं. ओके, चला किती क्वेश्चन झाले? 3 क्वेश्चन झाले. पुढचा क्वेश्चन घ्या. चौथा क्वेश्चन तुम्हाला दिलाय, खालीलपैकी कोणते भूरूपशास्त्रीय घटक पुरांकरिता कारणीभूत ठरतात?
हा क्वेश्चन सोपा आहे. म्हणजे कोणत्या घटकांमुळे पूर येतो, थोडक्यात असा क्वेश्चन तुम्हाला विचारला. अतिवृष्टी येईल का? येईल. ढगफुटी येईल. तुम्हाला जोड्या लावामध्ये क्वेश्चन विचारला होता बघा, जोड्या लावा. मुंबईमध्ये ढगफुटी झालेला एक तिथं पॉइंट होता. उष्णकटिबंधीय वादळ, जंगलतोड याच्यामुळे येऊ शकते का? जंगलतोड आणि निर्वनीकरण. जेव्हा आपण डिफॉरेस्टेशन करतो किंवा जंगल मोठ्या प्रमाणावर तोडली जातात, तेव्हा पावसाचं प्रमाण कमी होत असतं, वाढत नसतं, लक्षात घ्या. मग हा मुद्दा येईल का? नाही येणार. मोठे पाणलोट क्षेत्र आणि पाण्याचा अपुरा निचरा. याचं उत्तर काय येईल बघा. याचं उत्तर काय येईल? पण तुम्हाला एक लक्षात घ्या, हे भूरूपशास्त्रीय घटक विचारलेत. हा सगळ्यात मोठा इथे इश्यू आहे. त्याच्यामुळं अतिवृष्टी, ढगफुटी हे येणारच नाहीत, कारण हे भूरूपशास्त्रीय घटक येत नाहीत, हवामानशास्त्रीय घटक येतात. लक्षात आलं का? भूरूप आणि, म्हणून हे कन्फ्युज करतात क्वेश्चन, भूरूप आणि हवामान. तर हे भूरूपशास्त्रीय मध्ये येणार नाही ना अतिवृष्टी. भूरूप म्हणजे जमिनीवरचं एखादं स्थान आहे ना, त्या स्थानामुळं पूर येतात का नाही हे तुम्हाला विचारलंय. मग आयोगाला माहित असतं की मुलं डोळे झाकून अतिवृष्टी पण सांगणार, ढगफुटी पण सांगणार. कारण का? हा शब्द मुलं वाचत नाही की आयोग काय विचारतो. बरोबर. हे तर नाही येणार, विषय सोडा, उष्णकटिबंधीय वादळ आणि जंगलतोड. पण तुम्हाला अतिवृष्टी, ढगफुटी हा ऑप्शन आयोगाने दिलेला आहे. पण उत्तर काय आलं आपलं? 5 आणि 6. 5 आणि 6 का आलं? कारण हे भूरूपशास्त्रीय घटक आहेत. मोठं पाणलोट क्षेत्र आहे. एखादी नदी आहे, उदाहरणार्थ घ्या ब्रह्मपुत्रा नदी. ब्रह्मपुत्रा नदीला सतत पूर येतात. का येतात? खूप मोठं पाणलोट क्षेत्र आहे, बरोबर. त्याच्यामुळं पाणी पण भरपूर बसतं आणि त्या तिकडं पाऊस पण जास्त असतो. पहिली गोष्ट, पाण्याचा निचराच होत नाहीये, म्हणजे पाणी झिरपतच नाही जमिनीमध्ये. मग काय होणार आहे? पूर येणार आहे, बरोबर. तर हे 5 आणि 6 हे येणार आपलं उत्तर. पण हे कसले घटक आहेत? भूरूपशास्त्रीय घटक आहेत. आय होप तुमचा हा क्वेश्चन क्लिअर झाला असेल. इथून तुम्हाला काय डिनोट केलं की तुम्ही क्वेश्चन केअरफुली वाचा. क्वेश्चन घाईघाईमध्ये वाचलं तर उत्तर येत असून सुद्धा सिली मिस्टेक होतात आणि मग आपली उत्तरं चुकतात. पुढचा क्वेश्चन घ्या. पुढचा क्वेश्चन तुम्हाला विचारलाय, जागतिक स्थान निश्चिती यंत्रणेमध्ये कार्यरत भागांमध्ये खालीलपैकी कोणता कोणते भाग समाविष्ट आहे? जागतिक स्थान निश्चिती यंत्रणा. अवकाश विभाग म्हणजे पूर्ण जगामध्ये जे लोकेशन निश्चित केले जातात त्याच्या यंत्रणेमध्ये कोणते कार्यरत भाग आहेत ते तुम्हाला विचारलं. अवकाश विभाग आहे का? नियंत्रण विभाग आहे का? वापरकर्ता विभाग आहे का? का बरेच सर्व? सोपा क्वेश्चन आहे, इझिली सांगू शकता तुम्ही. आपण जीपीएस वगैरे वापरतो की नाही, नाविक आहे, जीपीएस आहे, तर अवकाश विभाग येणार. कंट्रोल तर पाहिजेच आणि वापर करणारा पण पाहिजे, म्हणजे बरीच सर्व. हे असले क्वेश्चन बोनस मार्क असतात, म्हणजे फ्रीचे मार्क सगळ्यांनाच मिळतात या क्वेश्चनचे मार्क. हा झाला तुमचा 5वा क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन घ्या. पण हे सगळं तुम्हाला कधी येणार माहिती का? जर तुम्ही पुस्तकं वाचली, ठोकळा वाचला, तर तुमचं नॉलेज डेव्हलप होणार आणि मग तुम्ही असं इलिमिनेशन मेथड वापरून किंवा थोडंसं डोकं चालवून स्मार्ट स्टडी करून अभ्यास करून क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. याला IMP करा. तुम्हाला कायम स्थानिक वारे आणि संबंधित प्रदेशांच्या जोड्या विचारल्या जातात. ठोकळ्यामध्ये खूप मोठे मोठे चार्ट दिलेले आहेत. जागतिक आहे, भारतातील आहेत, महाराष्ट्रातले लोकल आहेत, सगळं तुम्हाला करायचं आहे. त्याच्यामध्ये उष्ण वारे, थंड वारे हे पण दिलेलं आहे. आता इथे तुम्हाला काय दिलंय? स्थानिक वारे आणि संबंधित प्रदेश. पहिला आहे सॅन्टा ॲनास, दुसरा आहे सिरक्को, तिसरा आहे बर्ग आणि चौथा आहे ब्रिक फिल्टर. आता आपल्याला काय सांगायचंय की हा सॅन्टा ॲनास कोणत्या प्रदेशाशी संबंधित आहे? बरोबर. सॅन्टा ॲनास कोणत्या प्रदेशाशी संबंधित आहे बघा? कॅलिफोर्नियाशी संबंधित आहे, बरोबर. मग य ला दुसरी जोडी असणारा एकच पर्याय आणि परीक्षेमध्ये पण असंच असतं. जनरली असे क्वेश्चन सॉल्व्ह होतात. हा ऑप्शन गेला, हा पण ऑप्शन गेला, हा पण ऑप्शन गेला.
सॅन्टा ॲनास मिळतात कॅलिफोर्नियामध्ये. सिरप्को कुठे मिळतात? उत्तर आफ्रिकेमध्ये. बर्ग कुठे मिळतात? दक्षिण आफ्रिकेमध्ये. ब्रिक फिल्डर दक्षिण व पूर्व ऑस्ट्रेलिया. पण हे क्वेश्चन जेवढे सोपे दिसत आहेत तेवढे क्वेश्चन सोपे नाही, कारण का याला सतत तुम्हाला रिव्हिजन लागतं. ओके, क्लिअर? तर याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, ठोकळ्यामध्ये चार्ट वाचा, स्थानिक वाऱ्यांची नाव. बरोबर, ग्रहीय वारे, स्थानिक वारे आपण अभ्यासले की नाही? मग तुम्हाला आता ऍडव्हान्स काय विचारू शकतात सांगू का मी? तुम्हाला ना एक मॅप देऊ शकतात बघा, एक मॅप देते. बरोबर, तिथे तुम्हाला फॉर्न वारे दाखवतील, चिनूक वारे दाखवतील, बर्ग दाखवतील, ब्रिक फिल्डर दाखवतील, सिरप्को दाखवतील आणि 1, 2, 3 नंबर देतील, त्याची नावं विचारतील. लिस्ट ऑफ इम्पॉर्टंट लोकल विंड्स, युरोपमध्ये कोणते मिळतात. उदाहरणार्थ बघा, तुम्हाला आता मी सांगते इथं, जर तुम्ही बघितलं ना, एकच मिनिट थांबा. आता इथं तुम्हाला जर विचारलं काराबुरान, जस्ट एक मिनिट थांबा, आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये कंटिन्यू करूया. ओके, ठीक आहे, बरं कंटिन्यू करूया. 2 मिनिट थांबा. तर तुम्हाला जर विचारलं ना काराबुरान, तर हे कुठं मिळतात? रशियामध्ये मिळतात. पहिला पॉइंट, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ब्रिक फिल्डर तर मिळतात. बरोबर, त्याच्यानंतर आहे सिरप्को, एकच मिनिट थांबा. त्याच्यानंतर आहे सिरप्को. बरोबर, अशा जोड्या पण तुम्हाला विचारू शकतात. सिरप्को आहे, थामसीन आहे. ओके, त्याच्यानंतर बर्ग आहे, बर्ग आहे. बरोबर, त्याच्यानंतर पाम्पेरो आहे, पाम्पेरो. ओके, तर जेवढे मिळत आहेत ना, जेवढे मिळत आहेत तेवढे तुम्ही करून घ्या. ठीक आहे. चिनूक आहे, चिनूक वाऱ्यावरती क्वेश्चन तुम्हाला विचारलेला होता. ब्लिझार्ड वरती क्वेश्चन विचारलेला आहे. मिस्ट्रल वरती पण तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे. ओके, फॉर्न वरती विचारलंय. तर हे सगळं कंटेंट आपल्याला काय करायचंय, करून घ्यायचंय, कारण सतत याच्यावरती आयोगाने क्वेश्चन विचारलेले आहे. पुढचा क्वेश्चन घ्या, 7 नंबरचा क्वेश्चन काय विचारलाय बघा. खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने यल नीनो संबंधी बरोबर आहे ऑब्लिक आहे. तर याला पण IMP करा. प्रत्येक एक्झाम मध्ये 2 मार्क तुम्हाला बोनस, यल नीनो आणि ला नीना. ओके, क्लिअर? यल नीनो आणि ला नीनावरती तुमचे क्वेश्चन फिक्स असतात. पहिलं विधान आहे की उष्ण पाण्याचा प्रवाह. काय विचारले ते वाचायचं. यल नीनो विचारले का ला नीना विचारले? हा पेरूच्या किनाऱ्यावर जून महिन्यात आढळतो. पॅसिफिक महासागराच्या पृष्ठभागावरील तापमानात वाढ होते. यल नीनो मुळे भारतामध्ये पावसाचं प्रमाण घटतं का वाढतं, हा सगळ्यात महत्वाचा पॉइंट तुम्हाला इथं विचारलेला आहे. बघा काय येईल उत्तर. उत्तर काय येईल? यल नीनो. यल नीनो आणि ला नीना. मान्सून वरती परिणाम होतो. बरोबर, मग पेरू आणि चिली, बरोबर का, किनारपट्टीवर. ओके, दुष्काळ पडतो याच्यामुळे. आपण आपल्याला पॉइंट काय विचारलाय,
जून महिन्यात म्हटलंय, मग हे बरोबर आहे का? पेरू आणि चिली पाहिजे, मग जूनच्या ठिकाणी काय पाहिजे? कारण सेकंड सेंटेन्स आपलं चुकीचं आहे. आपलं उत्तर आहे क ऑप्शन 1, 3 आणि 4 बरोबर. काय येईल मग बघा? उष्ण पाण्याचा प्रवाह आहे, बरोबर आहे. पॅसिफिक महासागराच्या पृष्ठभागावर तापमानात वाढ होते, हे पण बरोबर आहे. भारतात पावसाचं प्रमाण घटतं, इव्हन दुष्काळ सुद्धा पडतो. म्हणजे आपलं उत्तर आलं क. आता तुमच्यासाठी क्वेश्चन कमेंट बॉक्स मध्ये सांगायचं सेकंड सेंटेन्स मध्ये काय चुकलेलं आहे. पेरू आणि चिली मी तुम्हाला सांगितलंय, फक्त जून महिना चुकलाय, तर चिली दिलेला नाहीये, त्याच्यामुळे हे सेंटेन्स चुकले. कशामुळे चुकले ते सांगायचं, ठीक आहे. 8वा क्वेश्चन घेण्याच्या आधी आपण हे क्लीन करूया थोडस. काय दिलंय बघा क्वेश्चन 8वा, की खालीलपैकी कोणते खालीलपैकी कोणी भूरूप चक्राची संकल्पना मांडली? अल्फ्रेड वेगनर, रिचर्ड हॉटशन, कार्ल रिटर आणि W.M. डेव्हिस. जे मी तुम्हाला सांगितलं ना की भूगोल तत्ववेत्यांवरती क्वेश्चन असतात, त्याच्यानंतर सिद्धांतावरती क्वेश्चन असतात. तर मी तुम्हाला वेगनर साहेबांविषयी सांगितलं होतं. कधी सांगितलं होतं? 8वा. भूरूप चक्र. इथं मात्र तुम्हाला क्वेश्चन कशावरती विचारला? भूरूप चक्रावरती विचारला. जनरली असे क्वेश्चन UPSC ला पण विचारले जातात, पण आपल्याला आता विचारणार, बरोबर. पृथ्वीचे अंतरंग आणि भूरूप चक्र. तर कमेंट बॉक्स मध्ये उत्तर द्या. जसं अपक्षय चक्र आहे, मग त्याच्यामध्येच येतं का भूरूप चक्र? भूरूप चक्र संकल्पना काय? प्रसिद्ध अमेरिकन भूशास्त्रज्ञ विल्यम मॉरिस डेव्हिस यांनी काय केलं? 1899 मध्ये प्रथमच अपक्षरण चक्राची संकल्पना मांडली, सायकल ऑफ इरोजन. बरोबर. सगळं माहित असतं, फक्त शब्द फिरवल्यामुळे चुकतं. कोणाच्या संदर्भात मांडली होती? नदीच्या संदर्भात. ठीक आहे, नदीच्या संदर्भात. डेव्हिसच्या मते पृथ्वीवरील कोणत्याही भूरूपाचा विकास कसा होतो? विशिष्ट क्रमबद्ध अशा अवस्थेतून होत असतो आणि फायनली काय होतं? अंतिम आकार प्राप्त होतो, बरोबर. आता याला गृहीतक पण आहे की पृथ्वीच्या अंतर्गत भागामध्ये हालचाली होतात, समुद्र सपाटीचा एखादा भाग उंचावला जातो, भूभागावर अपक्षरणाची कारके आपली कार्य प्रस्थापित करतात, क्रमाक्रमाने भूभागाची झीज होते, उंच खडबडीत भाग सपाट होतात, समुद्र सपाटीपर्यंत समतल होतात, बरोबर. अपक्षरण चक्र त्याच्यामध्ये भूरचना, स्ट्रक्चर, प्रोसेस, टाइम, युवा अवस्था, प्रौढावस्था, वृद्धावस्था, त्याच्यानंतर अपक्षरण कार्यामध्ये किंवा चक्रामध्ये येणारे अडथळे आणि अपक्षरण चक्र कल्पनेवरील टीका, हे सगळं तुम्हाला या डेव्हिस यांच्या भूरूप चक्रामध्ये येईल. टीका पण विचारली जाऊ शकते, बरं का. कारण का डेव्हिसने सुचवलेली अपक्षरण चक्राची अंतिम अवस्था क्वचितच आढळते असं म्हटलं जातं. आता इथे जे ऑप्शन आहेत ना, अल्फ्रेड वेगनर, रिचर्ड हॉटशन, कार्ल रिटर, यांच्याबद्दल पण तुम्ही वाचून काढा की यांनी कशा कशाचे शोध लावलेले आहेत. ओके. 9वा क्वेश्चन बघा, योग्य जोड्या जुळवा. काय दिलंय तुम्हाला? ब्लॅक फॉरेस्ट. ब्लॅक फॉरेस्ट केक नाहीये, काय आहे हे? पर्वताचा प्रकार आहे, बरोबर. ऍप्लिशियन, राजमहाल, कोपा पर्वत. प्रकार विचारलाय. ब्लॅक फॉरेस्ट कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? कोणत्या प्रकारचा आहे ब्लॅक फॉरेस्ट? ठोकळ्याचा पर्वत आहे, बरोबर. यासाठी दुसरा बघा, मग हा नाही येणार.
हा नाही येणार, इथं आहे, इथं आहे. ऍप्लिशन कसला आहे, गडीचा पर्वत आहे. इथं पण 2 ला 4 आहे, इथं पण 2 ला 4. राजमहाल कसा आहे, ज्वालामुखी पर्वत आहे का, नाही. राजमहाल अवशिष्ट पर्वत आहे, म्हणून हा ऑप्शन गेला. आणि पोपा पर्वत आहे ज्वालामुखी पर्वत. चांगला क्वेश्चन आहे. वली पर्वत, अवशिष्ट पर्वत, ठोकळ्याचा पर्वत, ज्वालामुखी पर्वत, गडीचा पर्वत, असे क्वेश्चन तुम्हाला आयोगाकडून विचारले जातात. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन बघा. अटलांटिक व पॅसिफिक महासागरांप्रमाणेच हिंदी महासागरातील सागरी प्रवाह, पाठीमागं पण हा क्वेश्चन होता बघा, नियमितपणे व अखंड रीतीने कार्यरत राहत नाही. त्याचं कारण तुम्हाला विचारलंय. 25 अंश उत्तर अक्ष उत्तर पलीकडे भूभाग खंडाने व्यापलेला आहे. प्रचलित वाऱ्यांचा समुद्राच्या प्रवाहाच्या दिशेवर परिणाम होतो. मोसमी वाऱ्यांची दिशा बदलली जाते. उत्तर काय येणार मग, सगळंच येणार आहे की नाही इथं उत्तर, बरोबर आहे का बघा. रिपीट झाला असेल तरी सांगा मला, सगळंच येणार बरोबर वरील सर्व. कारण का, भूभाग भूखंडाने व्यापला हे आपल्याला माहिती, आपल्याला अक्षवृत्त रेखावृत्त 7वीच्या पुस्तकात दिले. कुठं पाणी आहे, कुठं खंड आहे, कुठं भूभाग आहे. वाऱ्यांचा प्रवाह तर प्रचलित वाऱ्यांचा परिणाम तर होत असतो. हिंदी मान्सून मेकॅनिझम तर मी तुम्हाला शिकवलंच आहे. सोपा क्वेश्चन होता. 15 नंबरचा क्वेश्चन बघा. सायबेरियाच्या पूर्व किनाऱ्याजवळून हा थंड पाण्याचा प्रवाह वाहतो. क्वेश्चन तुम्हाला विचारलाय ओशन करंट्स. बरेच विद्यार्थी करत नाहीत, मी तुम्हाला आत्ताच बोलले होते. जसं तुम्हाला थंड वारे, उष्ण वारे विचारतात, तसं थंड प्रवाह, उष्ण प्रवाह विचारतात. तर क्युरोसिओ, क्युराईल, लॅब्राडोर आणि हंबो, थंड पाण्याचे प्रवाह. काय येईल उत्तर बघा. चला वेळ देते मी तुम्हाला. क्लायमेटोलॉजीचाच भाग आहे बरोबर. उत्तर येणार आपलं क्युराईल बरोबर. बाकीचे सगळे उष्ण वारे आहेत बरोबर का. मग तुम्हाला काय काय करायचं आहे का, तुम्हाला वाऱ्यांचे 3 प्रमुख प्रकार करायचे. पहिल्यांदा ग्रहीय वारे, स्थानिक वारे, हंगाम. ओके. त्याच्यानंतर तुम्हाला पूर्वीय वारे, पश्चिमी वारे, ध्रुवीय वारे. स्थानिक वाऱ्यामध्ये दरीय वारे आणि पर्वतीय वारे बरोबर. त्याच्यानंतर खारे आणि मतलई वारे, प्रत्यावर्त, आवर्त, हे सगळं आधी करून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला हे ऑल ओव्हर जगामध्ये जे प्रकार पडतात ते प्रकार करून घ्यायचे. पण पहिल्यांदा बेसिक भाग करून घ्यायचा. आता उदाहरणार्थ बघा, इथे तुम्हाला इथं पाण्याचे प्रवाह म्हटले ना, मी तुम्हाला वाऱ्याचे प्रकार सांगते. सॉरी. तर वाऱ्याच्या प्रकाराप्रमाणेच पाण्याचे प्रवाह पण तुम्हाला करून घ्यायचे. खाली आहे तुम्हाला वाऱ्यांचा प्रकार. सॉरी, खालचा क्वेश्चन थोडा कन्फ्युज झाला. रॉकी पर्वताच्या उतारावर काय विचारले बघा तुम्हाला. रॉकी पर्वताच्या उतारावरून पूर्वेकडे वाहणाऱ्या स्थानिक वाऱ्यांना कोणत्या नावानं ओळखलं जातं. उत्तर अमेरिका रॉकी पर्वत, चिनूक वारे बरोबर. उबदार आणि कोरडे वारे. कसले वारे ते चिनूक वारे, उबदार ठीक आहे. ओके. चिनूक वारा पूर्व उतारावरून खाली वाहतात, परिणामी तिथला बर्फ वितळतो आणि दऱ्यांमधलं तापमान वाढतं. ओके.
क्लिअर? चला मग थांबूया आपण इथं, उद्या कंटिन्यू करूया. थँक्यू.